What's up everybody, Shivam Mote and this video is about Blizzard Resort, Bhilar, Mahabaleshwar. आज आहे 24 नोव्हेंबर आणि आपण चाललोय ब्लिझर्ड रिसॉर्ट महाबळेश्वरला. आता इथून आपण पहिले जाणार आहे नवले ब्रिजला, तो आपला पिकअप पॉईंट आहे. आणि आम्ही चौघे मस्तपैकी रेडी असे झालोय. विवेक आहे आपल्यासोबत, आदित्य आणि मग जाऊ. चला का नवले ब्रिजला. तर आपल्या 2 गाड्या पिकअपसाठी रेडी झाल्या. काय तुला बाहेर राहत नाही? समजलं याचं ऍक्च्युली ग्लॅमर मध्येच आहे. अरे काय आता काय बोलायचं तुम्हाला ह्याच्याबद्दल स्पष्टीकरण? रील चालवण्यासाठी काही गोष्टी करावं लागतं माणसाला. एक वेळेस मी कमी दिसतो पण फूड जास्त दाखवतो आपण. हो, एक वेळ मी कमी दिसेल पण पोरी जास्त दिसल्या मला, असं म्हणायचं. पोरींना पोर म्हणतो. चला, खूप कमी असे माझे रील्स आहे की त्यात मुली आहेत. आणि जेव्हा आले तेव्हा एवढा धुमाकूळ झालाय. आले की आपण डायरेक्ट प्री वेडिंग शूट. इथे हायवेवर विठ्ठल कामातलं थांबलोय आपण. चहा नाश्ता वगैरे करू. जस्ट आपण ब्लिझर्ड रिसॉर्टला पोहोचलोय. 2.5-3 तासात आपल्या दादाने पोहोचवलंय आपल्याला इकडे. आल्या आता पहिले आपल्याला ब्रेकफास्ट करायचा आहे. मोठे पहिले सुसू करायचे, इकडे सुसू करायची. आपण क्लोज करायचं आणि स्पीड ऑफ टाकायचं एडिट करता. चहाला वेळ असते पण डान्स प्रॅक्टिस नंतर करूया. आता पहिले आपण रूम मध्ये चेक इन करू. तर रूम वगैरे खूप छान आहे तिथे. आणि मेन म्हणजे तिथला जो व्ह्यू आहे रूमवरनं किंवा रिसॉर्टच्या आजूबाजूला एकदम छान आहे. शेती वगैरे चालू आहे इकडे. आता रूम मध्ये एंटर करूया. आता मस्तपैकी आपण इथे कॉफी बनवूया. नेस कॉफी आहे आपल्याकडे, अमूल डेअरी दूध आहे, टेटली आहे. ओ समबडी हेल्प मी टू ओपन दिस. हे कशाला ठेवलं आहे? वी डोंट स्मोक, जस्ट थ्रो इट अवे. तर अशा प्रकारे 99 डिग्रीचं पाणी. क्या बात आहे. आता आपण एकदा टेस्ट असंच म्हणतो शेफ. मग तुमचं कॉफीवर अजून प्रेम आहे का संपलंय? आहे कॉफीवरचं प्रेम. टेस्टिंग ऑफ द कॉफी. थोडंसं आपल्याकडून पाणी हे थोडंसं जास्त पडलंय. मला बघायचं आहे किती जास्त पाणी पडले. बघू जरा एक मिनिट केलं. चांगली केली, खरंच छान आहे गरम पाणी. आता मी टेस्ट करतो. मी हा चांगलाच मानणार ना. गरम पाणी छान आहे ना. He is speechless now. He's totally stunned and he has no word, absolutely no words. माझ्या कॉफीने याला अवाक केलंय. तू काय तू काय बोलला आता? Hawk now. आवाज नव्हे तर त्याला वाकायला लावलंय तुम्ही ते कॉफी. मोठे हे बघा, अद्दू सोबत काय केलं आमच्या? ही अशी स्ट्रॉंग कॉफी सगळ्यांच्या बस की बात नाही आहे. पाणी गरम करून दिले. पाणी You don't see me. My name is John Cena. Skills coming in. 3, 2, 1. थोडा रेस्ट घेतलाय आपण आणि आता आपण लंचला चाललोय. बुफे आपला रेडी आहे. एकतर चिकन चिली किंवा चिकन 65 किंवा चिकन क्रिस्पी. चिकन क्रिस्पी. चिकन क्रिस्पी. एक चिकन क्रिस्पी, एक व्हेज मंचुरियन. बटर चिकन,
पनीर लबाबदार साथ में 4 आयटम. लंच टाईम स्टार्टरमध्ये व्हेज मंचुरियन आणि चिकन क्रिस्पी, पनीर लबाबदार आणि बटर चिकन. बिर्याणीच्या मेनूमध्ये पोहा, उपमा, लस्सी, नॉन व्हेज स्टार्टर, व्हेज स्टार्टर, चायनीज, नॉर्थ इंडियन, मेन कोर्स, रोटी चपाती वगैरे सगळंच आहे. तर अशा प्रकारे प्रॉपर रेस्टॉरंटचा इथे तुम्हाला मेन्यू मिळून जाईल. आता आपण जाणार आहे पूल टू द पूल. आणि असं थाप कर. ॲक्च्युली आता वाजले संध्याकाळचे 5 आणि इथे ऑलरेडी थंड वातावरण झालं आहे, सावली पण पडली आणि पाणी तर बर्फासारखं आहे. काय रे कसं आहे? अरे लई थंड पाणी. दुपारी यायला पाहिजे होता आपण. तर भरपूर अशा स्विमिंग नंतर खूप थकलो आहे आपण. आता मस्त चहाचा वेळ झाला आहे आपल्याकडे. त्याची रे चहा मस्त एकदम गरम थंड वातावरण मध्ये गरम गरम चहा एक नंबर. एक नंबर. आता रात्रीचा काय प्लॅन आहे आपला? बाहेर पडू यार आपण. हम्म? आपण बाहेर महाबळेश्वरला फिरायला जाऊ. हम्म? पुस्तकांच्या गावात. हां, तर हे भिलार गाव आहे आणि याला पुस्तकांचं गाव असं म्हणता. तर आपण बघू आता संध्याकाळ झाली, आता इथले शूट पण झाले, स्विमिंग पूल पण उड्या मारून झाला आहे. आता इथून आपण जाऊ थोडंफार पायी फिरून बघू. आपल्या रिसॉर्टपासून जवळच एक छोटीशी टेकडी होती, त्याच्यावर आपण चालत आलो आहे आता. पण व्ह्यू खूपच मस्त आहे आणि इथे शेती वगैरे पण केलेली आहे. रस्ता संपत नसतो, रस्ता बनवावा लागत असतो. चल मंगेश. क्या बात आहे. चढ मंगेश. कमान मंगेश. सगळे दगड आलेले नाही आलं. कमान कमान. गिव्ह मी हँड. ऐक ना मोठे कॅमेरा दे. नाही. हा हा येऊ का हात? हो हो. हां, ॲक्च्युली मला फिरायची खूप आवड आहे आणि फिरताच पैसे कमावले पाहिजे ही माझी इच्छा आहे. अजून ते सक्सेस नाही आहे, पण होत आहे, स्लोली होत आहे. हळूहळू आपल्याला अशा जंगलात जायचं आहे सेफली, जिथे फक्त मी, छोटूसा टेंट आणि जंगलातले आवाज. तर छोटासा ट्रेक आपण करून आलो आहे. इथे हे रिसॉर्ट नवीन आहे, तर त्याचं फोटोशूट वगैरे चाललं आहे. मॉडेल्स वगैरे बोलवले आहेत, फोटोग्राफर्स आहेत इथे भरपूर सारे. आता त्याच सेटअपवर आपण पण एक छोटासा फोटोशूट करू. झालं बोनफायर विझवलं. तर डिनर नंतर आम्ही भरपूर अशी शतपावली केली, भरपूर फिरलो, थोडं ग्रासवर बसलो, गप्पा वगैरे मारल्या आणि आता अराऊंड 12:30 वाजले. आता झोपतोय. तर भेटू सकाळी. गुड मॉर्निंग. आता आपण जाऊया नाश्ता करण्यासाठी. चलो A2. आपका हो गया नाश्ता? नहीं, 1-1.5 बजे रहे. 1-1.5 बजे. 1:30 बजे ना सब होने के बाद. बाप रे. इथलं जेवण हे खरंच चांगलं आहे, म्हणजे ॲज अ रेस्टॉरंट फक्त जेवण तर खरंच चांगलं आहे. मीडियम बजेट. आता ऑलमोस्ट सगळं आमचं झालं आहे. आता बॅग पॅक करायचे. टॅक्सी पण रेडी आहे आणि बॅक टू पुणे. तर आपल्यासोबत ब्लिझर्ड रिसॉर्टचे ओनर आहेत शुभम राजपुरे. नमस्कार. तर आता आपलं हे एक्झॅक्ट लोकेशन काय सांगू शकतो आपण?
आपलं पाचगणी महाबळेश्वरच्या मध्ये येतं भिलार विलेजमध्ये पुस्तकांचं गाव. पुस्तकांचं गाव. पुस्तकांच्या गावामध्ये येतं. म्हणजे जे टुरिस्ट स्पॉट आहे ते किती दूर आहे इथून? इथून मॅप्रो गार्डन 1-2 किलोमीटर आहे ओके. आणि सगळे पॉईंट जवळजवळच आहेत, म्हणजे 10 किलोच्या डिस्टन्सवरती आहेत, 10 किलोमीटर डिस्टन्सवरती. प्राइसिंग वगैरे काय आहे आपली? 2500 रुपीजपासून स्टार्ट होती रूम, ते 4000 पर्यंत एंड होती. म्हणजे सीझनवरती डिपेंड आहेत कसे काय आहेत. ओके. तर हा व्हिडिओ बघून जर तुम्ही इथे आलात तर माझं नाव सांगा, शुभम मोठे, आणि 10% डिस्काउंट आपल्याला मिळेल. 10 वर्ष. टर्म्स अँड कंडिशन डिस्क्रिप्शनमध्ये असतील, कधीपर्यंत आहे ते. ओके, चांगलं वाटलं भेटून. थँक्यू. तर हा माझा होता एक्सपिरियन्स. आणि सॉरी लाईक खूप दिवस झाले माझे यूट्यूबवर व्हिडिओज येत नाही, पण आतापासून रेग्युलर येत जातील. हे काही महिने एकदम फुल फ्लेज्ड कंटेंट येत राहील. एडिट थोडंफार म्हणजे लाईक सिनेमॅटिक वगैरे असेल ते थोडं कमी करेल, कारण एडिटला जर बसलो तर मग चांगलं एडिट करायच्या नादात व्हिडिओ अपलोडच होत नाही. सो कंटेंट थांबतं. ते रिसॉर्ट तुमच्यासाठी एक्सप्लोर करू, फूड प्लेसेस एक्सप्लोर करू, डिटेलमध्ये व्हिडिओ असतील. टेस्ट मी सांगणार नाही, पण कमेंट्समध्ये मला सांगा की लाईक असे व्हिडिओ तुम्ही अजून करा वगैरे. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब. लिव्ह यंग अँड वाईल्ड अँड फ्री. बाय. चलो बाय बाय. येस येस नक्की. महाबळेश्वरला आलो आणि स्ट्रॉबेरी नाही घेणार असं कसं होणार? शेतातली ताजी ताजी स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरीच्या शेतात एक फटका मारूया आपण. आता आलं आहे मॅप्रोच्या शॉपमध्ये. तर इथे तुम्हाला खूप आणि खूप आणि खूप प्रकारचे चॉकलेट्स वगैरे मिळतील, कॅन्डीज मिळतील, शरबतचे खूप सारे असे प्रकार आहे. शरबतचे पण काय व्हॅनिला, स्ट्रॉबेरी, कोकोनट, ज्यापासून आपण घरी जाऊन मॉकटेल बनवू शकतो असे फ्रेश. टोटल 10 आहेत तिथे. तर पाचगणी आणि महाबळेश्वर इथे 5 असे टोटल 10 मॅप्रोचे शॉप्स आहेत. आणि तिथे जर तुम्ही शॉपिंग करणार असाल तर ते खूप डिस्काउंट वगैरे मिळतं इथे. पण हेच तुम्ही जर सिटीत वगैरे गेल्यानंतर MRP ऑब्वियसली. चॉकलेट आवडतात? मला नाही, माझ्यासाठी नाही घेतलं. मग कोणासाठी चॉकलेट आवडते त्यांच्यासाठी. कोणासाठी घेतलं? ज्यांना चॉकलेट आवडते त्यांच्यासाठी. ओके. मला आवडतं, मला मोठे सबको मत पता. नॉर्मल मैत्रिणीसाठी.